चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या वतीनं मी आपल्या सर्वांचं या ठिकाणी मनपूर्वक स्वागत करतो. कार्यक्रमास व्यासपीठावर उपस्थित ज्यांच्या शुभ हस्ते आजची ही सोबत आहे महानगर आयुक्त माननीय श्री सोहळ जोशी सर व्यासपीठावर उपस्थित 1566 सदनिक आहे. प्रकल्पाचे बांधकाम मार्च 2012-22 पर्यंत आहे. प्राधिकरणाचे निवेदनाद्वारे विकास त्याप्रमाणे पुणे उपाध्यक्ष प्राधिकरण त्याचप्रमाणे माननीय सुभाष दिवसे सर महानगर आयुक्त PMRDA अशा प्राधिकरणाचे मुख्य कार्यकारी अधिकारी बंसी गवळी साहेब सर्वही मान्यवरांच्या हस्ते दीपक पिंपरी चिंचवड नवनगर विकास प्राधिकरणाच्या सेक्टर 12 येथील फेज 1 अंतर्गत गृह प्रकल्पातील अल्प उत्पन्न आणि आर्थिक दुर्बल घटकांसाठी बांधण्यात आलेल्या जवळपास 4883 सदनिकांच्या सोडतीसाठी आपण सगळेजण सकाळी इथं जमला. सगळ्यांनाच लॉटरीमध्ये तुमचा नंबर लागेल अशातला काही भाग नाही. त्यामुळे ज्यांचा नंबर आजच्या लॉटरीत निघणार नाही त्यांनी कृपया निराश होण्याचं कारण नाही, कारण आशा नेहमीच ठेवली पाहिजे. आशेवर हे जग चालत आलेलं आहे याची जाणीव आपण सगळ्यांनी ठेवा आणि अशा पद्धतीच्या घरांच्या लॉटरी सातत्याने निघत राहणार आहेत त्या प्रत्येक वेळी प्रयत्न करा. एक ना एक दिवस तुमचं स्वतःचं घराचं स्वप्न निश्चितपणे पूर्ण होईल. कारण आज 4883 घरांची लॉटरी आपण काढली तरी पुढच्या टप्प्यामध्ये आपण 6309 घरांची लॉटरी काढणार आहोत. हे आता सतत आपल्याला पुढे चालू ठेवायचं आहे, कारण साधारण 2022 पर्यंत सगळ्यांचं घराचं स्वप्न थोडंसं काम अवघड आहे. पण एक उद्दिष्ट केंद्र सरकारने पण ठेवलेलं आहे की 2022 पर्यंत सगळ्यांचं घराचं स्वप्न पूर्ण करायचं आणि तशा प्रकारचा प्रयत्न हा सर्व स्तरावर चालू आहे. आजची घरांची लॉटरी आपण संगणक प्रणालीच्या कॉम्प्युटरच्या माध्यमातून काढत आहोत आणि आपल्याला सगळ्यांना त्याच्यामध्ये पारदर्शकता ही त्याच्यामध्ये आहे हे देखील स्पष्टपणे सगळ्यांच्या लक्षामध्ये आलं पाहिजे. या ठिकाणी माननीय उपमुख्यमंत्री माननीय नामदार श्री अजित या ठिकाणी सोडतीचा प्रारंभ झालेला आहे. या ठिकाणी विजयांची छायाचित्र